हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू आवर इंग्लिश क्लास. दिस इज लेसन अमित फील्स लाइक दिस. अमित फील्स लाइक दिस फ्रॉम स्टैंडर्ड थर्ड. हा लेसन अमित फील्स लाइक दिस इज फ्रॉम द स्टैंडर्ड थर्ड. थर्ड मधील हा लेसन आहे इंग्लिशचा. सो वी विल स्टडी अबाउट दिस लेसन अमित फील्स लाइक दिस. सो स्टूडेंट्स, हियर इज अ बॉय अमित. इन दिस लेसन देर इज अ बॉय अमित. सो वॉट ही फील्स लाईक, त्याला कसं वाटतंय. फील्स म्हणजेच कसं वाटणे, काय एखादी गोष्ट वाटणं, फील होणं, कसं फील होत आहे. दॅट वी विल सी थ्रू दिस वेरियस पिक्चर्स. ह्या वेगवेगळ्या चित्रांकडून आपण तसं पाहायचं आहे की त्याला काय काय वाटतंय, कोणत्या वेळेला कोणत्या सिच्युएशनमध्ये त्याला कसं वाटतं आहे. इन डिफरंट सिच्युएशन्स ही फील्स डिफरंट. वेन देर आर डिफरंट सिच्युएशन्स, या तुम्हाला वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये असाल, इन दॅट टाईम वी फील व्हेरी डिफरंट. ओके, इन द सेम वे अमित फील्स डिफरंट इन डिफरंट सिच्युएशन्स. सो वॉट आर दो सिच्युएशन्स वी विल सी थ्रू दिस पिक्चर्स. ह्या चित्रांपासून आपण ओळखायचं आहे. सो सी हियर, इमॅजिन यू आर अमित. लिसन टू ईच सेंटेन्स केअरफुली. देन मेक अ फेस टू शो वॉट अमित फील्स. सी हियर, काय सांगितलं आहे. इमॅजिन यू आर अमित म्हणजे तुम्ही असं इमॅजिन करा की तुम्ही अमित आहात. ओके, लिसन टू ईच सेंटेन्स केअरफुली. प्रत्येक सेंटेन्स जो मी वाचेन तो केअरफुली ऐका. देन मेक अ फेस टू शो वॉट अमित फील्स. मग जेव्हा मी सेंटेन्स वाचेल, तुम्ही इमॅजिन करायचं की तुम्ही अमित आहात आणि तसे फेसेस बनवायचे, तसे एक्सप्रेशन्स तुम्ही बनवायचे आहेत. ओके, सी हियर द फर्स्ट पिक्चर. अमित लॉस्ट हिज पेन. म्हणजे अमित लॉस्ट हिज पेन मीन्स अमित हॅज लॉस्टेड हिज पेन. अमित त्याचा पेन हरवलेला आहे. अमितनी त्याचा पेन हरवलेला आहे. सो तुमचा एखादा पेन हरवला, सो व्हॉट यू विल फील, तुम्ही कसा तुमचा फेस होईल एखादी वस्तू हरवल्यावर, तसा फेस तुम्ही आता करायचा आहे. ओके, सी द नेक्स्ट पिक्चर. अमित फाउंड हिज पेन. तर तुम्हाला अमितला पेन परत मिळाला आहे. फाउंड म्हणजे मिळणे. अमितला त्याचा पेन परत सापडलेला आहे, मिळालेला आहे, त्याने शोधलेला आहे. सो तुम्हाला एखादा तुमचा हरवलेला जो पेन होता तो मिळाल्यानंतर तुमचा फेस कसा असेल, व्हॉट विल बी द एक्सप्रेशन ऑफ युअर फेस. ओके, म्हणजे तुमचा फेस खुश होईल की अरे हा माझा पेन तर मला मिळाला. ओके, सी द नेक्स्ट वन. अ बिग बॉय पुश्ड अमित. जर अ बिग बॉय पुश्ड अमित म्हणजे एखाद्या मोठ्या मुलाने अमितला धक्कललेला आहे, पुश केलेला आहे. ओके, तर तुम्हाला एका मोठ्या मुलाने धक्का दिला तर तुम्ही जरा घाबराल का नाही. सो घाबरण्याचा फेस तुम्हाला इथे करायचा आहे. ओके, सी हियर. अमित क्लाइम्ड अ बिग हिल. अमित क्लाइम्ड अ बिग हिल म्हणजे अमित एक हिल, एखादा डोंगर, एखाद्या प्रकारचा डोंगर अमित चढत आहे. क्लाइम्ड, क्लाइम्ब म्हणजे चढणे, चढाण करणे. अमित क्लाइम्ड अ बिग हिल. सो अमित इज क्लाइम्बिंग अ हिल. मला सांगा, डोंगर चढताना किंवा एखादा जिना जरी जेव्हा तुम्ही चढत असता, सो यू फील टायर्ड, तुम्ही थकून जाता. इन द सेम वे अमित इज गेटिंग टायर्ड हिअर. सो इमॅजिन युअर सेल्फ ॲज अमित. तुम्ही अमित आहे असं इमॅजिन करा आणि थकण्याचा फेस करा. सी हियर, अमित सॉ अ टायगर. अमित सॉ टायगर म्हणजे अमितनी एका टायगरला बघितलं. सॉ म्हणजेच बघणे, टायगर म्हणजेच वाघ, एका वाघाला बघितलं. सो टेल मी, इफ यू वेअर अमित अँड इफ यू सॉ टायगर, व्हॉट विल बी युअर फेस लाईक, हाऊ यू विल फील. तुम्ही जर अमित असाल, तुम्ही जर टायगरला बघितलं तर तुमचा फेस कसा असेल व तुम्ही कसं फील कराल, तुम्ही घाबरून जाल की नाही. सो हियर यू हॅव टू मेक अ फेस फेस ऑफ स्केअरिंग, म्हणजे तुम्हाला घाबरण्याचा फेस इकडे करायचा आहे. सी द नेक्स्ट. अमित टेक्स अँड इंजेक्शन. सी, वेन यू आर इल, वेन यू गो टू डॉक्टर, डॉक्टर काय देतात तुम्हाला, इंजेक्शन देतात. ओके, एक सुई टोचवतात का नाही. सो अमित टेक्स अँड इंजेक्शन. मग तुम्हाला तसाच तो अमित आजारी असेल आणि व त्याला डॉक्टर एक इंजेक्शन देत आहेत. सो इफ यू फील जस्ट इमॅजिन, इफ यू वेअर अमित अँड यू, डॉक्टर काका इज गिविंग यू अ इंजेक्शन, डॉक्टर अंकल इज गिविंग यू अन इंजेक्शन, डॉक्टर काका तुम्हाला इंजेक्शन देत असतील. सो हाऊ यू विल फील, यू विल बी फील स्केरी दॅट आता ते इंजेक्शन मला खूप जोरात दुखणार, खूप मला टोचणार. सो द फीलिंग विच इज देअर बिफोर गेटिंग अन इंजेक्शन, इंजेक्शन घेण्याच्या आधी जी आपली फिलिंग्स असते,
सो दॅट इज अ स्कॅरी फिलिंग. आपण जरा घाबरलेलो असतो, आपली खूप असं अस्थावस झालं असतो, आता काय करायचं, डॉक्टर काका इंजेक्शन देणार. सो यू इन जस्ट फील दॅट यू आर अमित अँड डॉक्टर अंकल इज गिविंग यू एन इंजेक्शन अँड जस्ट मेक अ फेस लाईक दॅट ऑफ अ स्कॅरी बॉय. एक घाबरण्याचा फेस तुम्हाला हे वाचून करायचं आहे. सी द नेक्स्ट वन, अमित इज सेईंग गुड मॉर्निंग. ओके, अमित गुड मॉर्निंग एका माणसाला किंवा मुलाला म्हणत आहे. तर गुड मॉर्निंग म्हणताना सकाळची वेळ असते, वी आर ऑलवेज फ्रेश ॲट द मॉर्निंग, सो आर फेस इज हॅपी. ओके, सो हॅपी फेसमध्ये आपण सगळ्यांना गुड मॉर्निंग करतो. गुड मॉर्निंग म्हणजेच काय, गुड म्हणजे चांगलंच, म्हणजे हॅपी राहणंच असेल ना. सो हसत आपण गुड मॉर्निंग करायचं, आपण हसण्याचा फेस करायचा आहे. इमॅजिन दॅट यू आर अमित अँड यू आर सेईंग गुड मॉर्निंग टू समवन अँड देन हाऊ यू विल बी युअर फेस विल बी हॅपी. ओके, सी द नेक्स्ट, अमित इज सेईंग गुड नाईट. मग गुड नाईटला जाताना कसा म्हणतोय अमित, गुड नाईट. सो हाऊ अमित विल फील, स्लीपी. अमित इज फीलिंग स्लीपी म्हणजे जरा झोप आल्यासारखा फेस असेल अँड द बॉय इज सेईंग गुड नाईट. ओके, सो यू हॅव टू मेक अ फेस ऑफ स्लीपी अँड सेईंग गुड नाईट. टीचर टोल्ड अमित टू सिंग अ सॉन्ग. सो स्टुडंट्स, वेन युअर टीचर सेज टू डू समथिंग, जेव्हा तुमच्या टीचर तुम्हाला काहीतरी करण्यासाठी सांगते, डान्स, सॉन्ग्स, गाणं म्हणण्यासाठी सांगते किंवा डान्स करण्यासाठी सांगते किंवा एखादा लेसन वाचण्यासाठी सांगते, मेनी थिंग्स टीचर्स टेल यू, बऱ्याचशा गोष्टी टीचर आपल्याला सांगतात. सो इन द सेम वे अमितच्या टीचरनी काय सांगितले, त्याला गाणं गाण्यासाठी सांगितले. टू सिंग म्हणजे गाणे, सॉन्ग म्हणजे गाणं, सिंग म्हणजे काय तर गाणं गाणे आणि सॉन्ग म्हणजेच तर गाणं. टीचर टोल्ड अमित टू सिंग अ सॉन्ग, टीचर अमितला सॉन्ग म्हणायला सांगत आहे. सो जर आपल्या टीचरनं आपल्याला काहीतरी सांगितलं की असं कर बाळा तसं कर, तर आपण जरा नर्वस होतो, वी आर लिटिल अफ्रेड. जर आपल्याला असं जरा असं नर्वस वाटतं की नाही, आपण जरा शाय होतो, काही जण लाजतात. सो इन द सेम वे तुम्हाला शाय होण्याचा किंवा लाजण्याचा किंवा जरासं नर्वस होण्याचा असा फेस बनवायचा असेल, जर तुम्हाला टीचरने सांगितलं तुम्हाला खूप आनंद होत असेल, तर यू कॅन फील हॅपी ऑल्सो इन दिस पिक्चर. सो दीज आर द डिफरंट फिलिंग्स वी कॅन सी फ्रॉम दिस लेसन. अमित फील्स लाईक दिस.